पिंपळगाव जोगे धरणाचा पाणीसाठा 96% भरला असल्याने याच धरणाच्या कडेला वसलेले सांगनोरे गावची मेमानवाडी आज धरणाच्या पाण्याची क्षमता वाढल्याने पाण्याखाली आलेली आहे. मेमानेवाडी येथील घरांना पाणी लागले असल्याने तेथील रहिवाशांच्या निवाऱ्याचा प्रश्न उद्भवला आहे. या भागात आताही खूप जोरदार पाऊस चालू असल्याने या पाण्याची पातळी अजून वाढू शकते अशी शक्यता आहे. या गंभीर परिस्थितीची जलसंपदा विभाग तसेच संबंधित विभागाने दक्षता घेऊन येथील रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून त्यांची प्रशासनाने सोय करावी अशी विनंती करण्यात येत आहे. आता यावर प्रशासन काय हालचाली करते हे आता पाहावं लागेल. ग्रामीण कट्टा चॅनेलसाठी संपादक भरत मोरे, सांगनोरे. सगळ्यांचे काढून काय बघा